हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आर्चूज वर्ल्डमध्ये। आणि आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत असा साजूक तुपातील शिरा। आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी बारीक 0 नंबरचा रवा, 1 वाटी तूप, 8 ते 10 काजूचे तुकडे, 8 ते 10 बदामचे तुकडे, 1 वाटी साखर, 2 चमचे वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ। तर आपण आता सुरुवात करूया शिरा बनवण्यासाठी। आणि त्यासाठी प्रथम मी कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली होती व त्यामध्ये आपण आता तूप घालून घेऊया। तूप चांगले वितळले की त्यामध्ये आपण आता रवा घालणार आहोत। आणि हा रवा आपण मध्यम आचेवरती लाल असा होईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर तुम्ही पाहू शकता आपला हा रवा छान असा लालसर भाजून झालेला आहे आणि वासही खूप छान खमंग सुटलेला आहे। आता आपण यामध्ये बदाम घालणार आहोत। बदामचे मी काप करून घेतले होते। थोडेसे काजूचेही काप घालणार आहे। आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता मी यामध्ये थोडंसं कोमट करून घेतलेलं पाणी घालणार आहे। हे मी 2 ग्लास पाणी कोमट करून घेतलं होतं। आणि आता यामध्ये मी साखर घालून घेते। साखर चांगल्या प्रकारे विरघळली की आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत। पाहू शकता आपला शिरा छान झालेला आहे आणि वासही खूप खमंग सुटलेला आहे। आता यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत। तुम्ही पाहू शकता
मस्त असा छान शिरा झालेला आहे आणि हा टेस्टलाही खूप छान लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर असा हा आपला मऊ लुसलुशीत साजूक तुपातील शिरा खाण्यासाठी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थँक्यू. बाय बाय.